पहिल्या चेंडूवर दोन धावा आल्यात, फलंदाज होते अमित, धावसंख्या बिनबाद दोन. तू तिथेच घे ना बस, तुला पॅड देव पॅड. बिनबाद दोन. संजय राट मोडतो की पहिल्या चेंडूवर दोन धावा आल्या, पुढचा चेंडू निर्धाव. चांगली गोलंदाजी स्वर्गीय प्रतीक गायकर इलेवन मानिवली. ऑन साइड ला खेळलेत, चौकार आला अमितच्या बॅट मधनं, धावसंख्या पोहोचते ती सहावर. हा, कोमलकडे छत्री आहे बघा, कोमलकडे छत्री, छत्री कुणाकडे द्या, लाईव्ह वाल्यांना इथं प्रॉब्लेम होतो, छत्री द्या पटकन. नाही नाही इकडे इकडे, हा इथे इथं, तुम्ही कशाला येतं, कोणतरी गेला असता. छत्री भारी छत्री आहे कोमलची तुमचे का. बिन बाद सहा, गोलंदाज पुन्हा एकदा तयार. संजय ऑन साइड ला खेळले, क्षेत्ररक्षक आहेत, गुड फिल्डिंग. रूम मध्ये कसा जाईल, बाहेर कुठं आणणार. धावसंख्या चौदावर पोहोचली आहे, गुड बॉलिंग. अशा प्रकारे पहिले षटक समाप्त झाले, धावसंख्या 14. कालचा काढून ठेवल्या, तुला कालचा देतो मी, सेमी चालू झाली का ते त्याच्यात नंतर ऍड कर, फायनल चालू झाला. भाऊ काय करतात, दीपक हा कागद त्याच्यावर लिहिले बघ, काय लिहिले बघ, ते पिशिवली टीमचं लिहिले ना, बरोबर आहे ना, का तो नाही, तो नाही, तो नाही, इकडे दे, इकडे दे, पिशिवली टीमचं लिहिले का मी, तो नाही, तो नाही, दुसरा कागद, नाही नाही दुसरा कागद. तीन धावा आल्यात, धावसंख्या 19.
19 धावा आपण पाहतो धाव फलकावर. भाऊ गायकर ऑफ साइड ला खेळले घोषितच्या स्वरूपात दोन धावा दोन. दहा संख्या 21 चौकार आलाय अमित गायकरच्या बॅट मध्ये. दहा संख्या तब्बल 25 वर पोहोचली. दोन षटकाच्या समाप्तीनंतर 27 धावा आपण पाहतो धाव फलकावर. सायकंडला आपण पाहतो बाळा तर गोलंदाज मनोज. ऑफ साइड ला आपण पाहतो पहिला चेंडूवर बाळाच्या बॅट मध्ये षटकार. धाव संख्या तब्बल 33 तेथील धाबा आपण पाहतो धाव फलकावर. बिनबाद 33 मनोज राडम रामदेव केट. सिंगल आली आहे. धाव संख्या पोहोचली ती 34 वर. वाईट चेंडू 1+1 धाव संख्या 35. डॉट बॉल कारण पाऊस पडला विकेटवर, त्यामुळे नक्कीच फलंदाजी करताना फलंदाजाला थोडासा संघर्ष करावा लागतोय. ऑन साइडला खेळले सिंगल आली आहे. दुसरीचा प्रयत्न करतात केला जातोय. तिसरीचा प्रयत्न मात्र नकार दिलाय. तोपर्यंत धावा आल्यात त्या दोन. धाव संख्या 37 षटक क्रमांक तिसरा मार्गाचा 37 धाबा. पहिल्या सामन्यामध्ये 106 धावांची भागीदारी पहिल्या विकेट साठी, दुसऱ्या सामन्यामध्ये 37 धावांची भागीदारी. ऑफ साइड ला खेळले क्षेत्ररक्षक भाऊ गायकर गुड फिल्डिंग. तोपर्यंत सिंगल आली. धाव संख्या 38
धाव संख्या 38। गुड बॉलिंग गुड बॉलिंग। राउंड बॉल की समाप्ति होती है। यशच्या उद्ध्वस्त पहिल्या विकेटचं पतन झालं 38 धाव संख्येवर। बाळा बाद झालेत। नवीन फलंदाज आपण पाहतो पिंट्या स्ट्रायकरला अमित, गोलंदाज जयराम। ऑफ साइडला खेळलेत। गुड फिल्डिंग, इथं मात्र थोडीशी चूक झाली। तोपर्यंत धाव आल्यात त्या दोन, धावसंख्या पोहोचली ती 40 वर। गुड बॉलिंग, सिंगल आले धाव संख्या 41। स्टॅगनला पिंट्या, गोलंदाज जयराम, धाव संख्या 41। बोलत टप्प्याचा चेंडू, चेंडू डब्याचा संपर्क होत नाही तोपर्यंत सिंगल आली आहे। धाव संख्या 42, लेगबच्या स्वरूपात सिंगल आली आहे। इथे मात्र चौकार आलाय, धावसंख्या 46, महत्वाचा चौकार आलाय। शेवटचे षटक मार्गाचं असताना धावसंख्या 46। वाईड बॉल, धाव संख्या 47। फलंदाज बाद, सिंगल आली, धाव संख्या 48। चार षटक संपले, चार षटकाच्या समाप्तीनंतर गोलवले संघाने धावा कुठल्या 47 लक्ष ठेवलंय, मानवले संघासमोर 48 धावांचं।
पाहतोय जयराम आणि दिनेश, तर गोलंदाज मंगेश. 24 चेंडू 49 ची गरज. पहिला चेंडू डॉट बॉल, कारण पाऊस पडल्यानंतर भल्या भल्या फलंदाजांना संघर्ष करावा लागतो, कारण ज्यावेळेस पाऊस नसतो त्यावेळेस फलंदाजी होत असते, मात्र पाऊस पडल्यानंतर विकेटवर फलंदाजाची परीक्षा असते. पहिला चेंडू निर्धाव. जय हनुमान फोर्टी प्लस क्रिकेट संघ गोलोली आयोजित स्पर्धा आपण पाहतोय. गोलोलीची फोर्टी प्लस चषक 2024. ऑफसाईडला खेळण्याचा प्रयत्न, चेंडूने बॅटचा व्यवस्थित संपर्क होत नाही आहे, तोपर्यंत सिंगल आली आहे. मंगेश पुन्हा एकदा तयार. गुड बॉलिंग, गुड बॉलिंग, वेगवान चेंडू. तीन चेंडूंमध्ये फक्त एकच धाव आली आहे. 49 लक्ष ठेवले जे हनुमान फोर्टी प्लस गोलोली संघाने मानवली संघासमोर. मंगेश पुन्हा एकदा वेगवान चेंडू, पुन्हा एकदा डॉट बॉल. ऑन साइडला खेळलेत, दुसरीचा प्रयत्न करतात दोन्ही फलंदाज. तोपर्यंत दोन धावा आल्यात, धावसंख्या पोहोचली ती 3 वर. गुड बॉलिंग, फक्त सिंगल आली आहे. फलंदाज बाद, बाद असेल का? नाही आहे. बाद. चार या धावसंघ पहिला गडी बाद झालाय. तीन धावा झाल्यात, माफ करा. ऑफ साइड ला खेळण्याचा प्रयत्न, वेगवान चेंडू. टेपू चेंडू टप्पा पडल्यानंतर स्किट होतं पाण्यावर, डॉट बॉलची समाप्ती होते. आता मात्र 49 धावा ते 100 धावा वाटायला लागल्यात, कारण पाऊस पडला विकेटवर. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
दोन धावा आल्यात, धावा झाल्यात ते एकूण 7-5. गुड फिल्डिंग धनाजी दादा जी, फिल्डिंग आणि फलंदाज बाद. गुड फिल्डिंग धनाजी दादा. नवीन फलंदाज आपण पाहतो सुरेश आलेत. पाच धावा आपण पाहतो फक्त दहा फलकावर. स्ट्रायकरला मनोज, ऑफ साइड ला खेळण्याचा प्रयत्न. पंच वाढचा विचार करतात. धाव संख्या 6 वर पोहोचली आहे. सिंगल तर आली आहे, दुसरीचा प्रयत्न करतात का पाहायचं. मात्र तिथं स्वतः गोलंदाज अमित पुढे सरकले, तोपर्यंत फक्त सिंगल. धाव संख्या 6. एक चेंडू बाकी असेल. धाव संख्या 6. अशा पद्धतीने दोन षटक संपले. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या आपण पाहतो, पहा हरकत नाही आहे, पाहू शकता कोमल. वाईड चेंडू, धाव संख्या 7. सिंगल आली आहे. अशा पद्धतीने दोन षटक संपली. धाव संख्या आपण पाहतो धाव फलकावर 8-18 चेंडू आणि 41 ची गरज. माफ करा, 12 चेंडू आणि 41 ची गरज. आता लक्ष कठीण झालंय. बघा धनाजी दादा आलेत बॉलिंगला का बाहेरचं. बाळा आलेत. 12 चेंडू 41 ची गरज. स्ट्रायकरला सुरेश, गोलंदाज तयार. बाळा लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. ऑन साइड ला खेळले. सिंगल आली आहे. दहा संख्या पोहोचली ती 22 वर. माफ करा, किती 9 9 धावा. 10-10-10. इथं मात्र चेंडू पडतो नो मॅच लाईन मध्ये. सिंगल आले, दुसरीचा प्रयत्न करतात. आता मात्र फलंदाज बाद असेल का. बाद, मनोज बाद झालेत. धाव संख्या 11. अकरा धावा आपण पाहतो धाव फलकावर. संजय आलेत नवीन फलंदाज. धाव संख्या 12 वर पोहोचली आहे. ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न. चेंडू आणि बॅटचा बघा लागलंय. बघा प्लीज प्लीज बघा बघा जरा लागलंय. बघा प्लीज बघा खेळताना जरा व्यवस्थित सांभाळून खेळा. कारण चेंडू लागल्या कारणास्तव सुरेश रिटायर्ड झालेत. संतोष आले नवीन फलंदाज. दहा संख्या 12 वर पोहोचली आहे. 8 चेंडू आणि 37 ची गरज. लक्ष आता कठीण होत चाललंय. त्यात खेळपट्टीवर पाऊस पडतोय. इथं मात्र फटका फसला, जेलची शक्यता. जेल सुटलाय.
तोपर्यंत सिंगल आली आहे, 10 संख्या पोहोचली होती 13 वर. बघा पावसामध्ये आपण गाडी पाहू शकता सीमारेषेच्या बाहेर, सीमारेषेच्या बाहेर जाते. गुड बॉलिंग, गुड बॉलिंग. डॉट बॉलची समाप्ती होते. अशा पद्धतीनं 3 षटक संपली आहेत. धाबा एकूण आपण पाहतोय, धापलकर फक्त 13. सहा चेंडू आणि 36 धाबा, 6 षटकार टोकावे लागतील. श्याम पाटील येत आहेत शेवटचे षटक हाताळण्यासाठी. 6 चेंडू 36 ची गरज, 6 षटकार टोकावेच लागतील. त्यात पाऊस पडला विकेटवर. पहिला चेंडू गुड बॉल आहे, डॉट बॉल. ऑन साइड ला खेळले, सिंगल आली आहे. चेंडू पडतो न्यूझीलंड मध्ये. फक्त औपचारिकता उरली आहे सामन्यामध्ये, काही चेंडू बाकी असतील. विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय जय हनुमान 40+ गोलवली संघ, जयगाव दही 40+ पिसिवली संघ. अंतिम फेरीत काल दाखल झाला आणि आज इथे नक्कीच जय गोलवली, जय हनुमान 40+ गोलवली संघ अंतिम फेरीत दाखल होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय.